नाम तो का थी। में क्या किया क्या हो गया कोई कंपनी से फोन लोगों ने फोन किए लड़की से पे लड़की जब हम मेरे पे आए मैं आगे गंदा में गई तो हॉस्पिटल में आई सी बिगा एमआयडीसी मधील एक्वारा फार्माफिक कंपनीत सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या ननकू यादव या शेहेचाळीस वर्षी इस्माचा कंपनीत कामावर असताना मृत्यू झाला असून सदर इस्माचा मृतदेह ताब्यात घेण्यास त्याच्या घरच्यांनी नकार दिलाय मयत ननकू यादव हे आपल्या पत्नी व दोन मुली आणि एक मुलासह दिघा इष्णू नगर या भागात राहत होते लॉकडाऊनमुळे परिस्थिती घालाकेची बनलेली असताना कुटुंबाचे पालनपोषण करता यावे या करता त्यांनी जवळच असणाऱ्या एक्वारा फार्माक्युक या कंपनी सुरक्षा रक्षक म्हणून काम मिळवले होते दिनांक 27 ऑगस्ट 2021 हजार एकवीस ला सायंकाळी नऊ वाजता कामावर गेले त्यानंतर काही तासांनी अचानक घरच्यांना कंपनीतून फोन आला की तुमचा माणूस येथे डेड झालाय आणि त्याची बॉडी कळवा येथील हॉस्पिटलमध्ये शिवाजी हॉस्पिटलमध्ये आहे तिकडून घेऊन जा आपला पती सुखरूप घरातून कामावर गेलेला असताना अचानक त्याचा मृत्यू कसा काय होतो त्यामुळे मयत नंकू यादव यांच्या कुटुंबाने त्यांच्या मृत्यूत जबाबदार असणाऱ्या कंपनी प्रशासनावर कारवाई करण्याची मागणी करत बॉडी ताब्यात घेण्यास नकार दिला असून कंपनी समोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे वही कंपनी से फोन लोग फोन किए लड़की पे पर लड़की का फोन मेरे पे आये में। में तो में, में। आया मैं आधा घंटा में गई तो हॉस्पिटल में आईसीयू में नहीं आया वो कंपनी ने हमने बेहोश ही पाया था से अच्छा काफी के आराम से निकले थे बोले बच्चे को टीम में पहुंचा देना <laughs> तो उसके पहले मेरा लड़का पहुंचा था तो ये लोग नीचे ही छोड़ के चले गए थे एक लड़का लेके ऊपर आया कुटुबा <laughs> स्थानिक नागरिक व समाज सेवका पाठिबा कंपनी व्यवस्था ने आर्थिक मदद कुटुंबाला दयावी अभी मांग है वाघोबा नगर इस कंपनी में सिक्योरिटी गार्ड से यहाँ पे काम करते थे दो दिन पहले अचानक इस कंपनी में मृत्यु हुई इस कारण सुबह परिवार को अभी तक पता नहीं उसके बाद इस कंपनी के जो लोग थे उन्होंने शिवाजी हॉस्पिटल में को आधा घंटा तो ऐसे ही छोड़े उनके परिवार के सदस्य वहां जाता है उसके ताबे में देखे कंपनी का मालक कंपनी का जो गार्ड था उन लोग ने उनके आई कार्ड वगैरह सारा निकाल कर करके लेकर के भागे और अभी तक ना तो कंपनी के मालक ना तो कंपनी का जो सिक्योरिटी गार्ड का मालक है ये दोनों अभी तक इस परिवार के सामने आए नहीं पुलिस स्टेशन में घटना गई तो वहाँ पे इनके परिवार को बीस हजार ले लो पचास हजार ले लो ऐसा हिक देने का जैसा काम सिक्योरिटी वाले कर रहे हैं हम लोग परिवार का एक ही मानना है जो नंकू यादव जी है जो इनका शुरुआत हो गया है इनके परिवार के चार छोटे बच्चे हैं जो नाबालिग है जो, के, के जो मालिक है और इस कंपनी के जो मालिक है दोनों इनके परिवार के सामने आए जो इस परिवार का भला या हित हो सकता है ऐसी हमारी मांग थी वो कोशिश करे मेरा नाम है गीता राजभ भगवान नगर की रहने वाली वाले ये अपना गली का लोग है एक गरीब के लिए आप लोग आवाज उठा रहे हैं एक गरीब को न्याय चाहिए न्याय चाहिए आठ बज के दस मिनट पर तो घर से निकले हैं अच्छा खासा नहा धो के खा पी के निकले हैं यहां आते आते नौ बजे लोग फोन गया है तुम्हारे तो आदमी को ऐसा ऐसा हो गया तो सत्रह साल का बच्चा जब हॉस्पिटल में पहुंचा वो लोग गेट पर छोड़ के बच्चे को हाथ में लाश को दे के लोग भाग गए तब से कभी कंपनी वाली देखने के लिए नहीं गए उनकी कल ब्रीत हो गई कल मृत हो गई कंपनी वाला गया सौदा कर रहा है पचास हजार ले लो अपना मट्टी ले लो। आप उनको चार चार बच्चे हैं पूरी जिंदगी उनकी पड़ी है दो तो चार चार बच्चे का दो लड़किया है, तो है दो लड़का छोटे है दो लड़कियां बड़ी है उनका परवरिश कैसा होगा हम लोग न्याय के लिए यहाँ पर बैठे है जबले हम लोग को तो न्याय नहीं मिलेगा तबले हम लोग यहाँ से नहीं हटेंगे ठिकाणी आणि आज या, या कंपनीमध्ये वा, जे नंतू यादव होते त्यांचं कंपनी सांगते की पाय घसरून पडल्यामुळे मृत्यू झाला पण कंपनीने अद्याप ही कुठल्या गोष्टीचा पुरावा दिलेला नाही की तो खरंच पाय घसरून पडला आणि कंपनीने त्याला शिवाजी हॉस्पिटलमध्ये नेलं दवाखान्यामध्ये पण असं झालं की त्यांच्या घरच्यांना कळवण्यात आला आणि त्यांचा मुलगा ज्या वेळेस तिथे आला त्या मुलाच्या हातामध्ये कंपनी वाल्याने आयडी वगैरे काढून घेऊन बॉडी त्याच्या हातात दिली आणि हे लोक तिथून लगेच त्या लोकांनी पळ काढला माझं फक्त एवढंच आहे की आज त्यांचा मुलगा कम्पनी कम्पनी जो आहे त्या मुलाला ह्या कंपनीने कंपनीच्या माध्यमातून भरती करून घ्यावी आणि जो होऊ शकेल तितक्या आता त्याच्या पाठी त्यांचे दोन मुली आहेत दोन मुलं आहेत आणि ती बायको आहे आता त्यांच्या पाठीमाग करणारा मा जो पुरुष होता तोच नाहीये तर तो या कंपनीने त्यांना पुरेपूर साथ द्यावी आणि जी सिक्युरिटी होती त्या सिक्युरिटी वरती या कंपनीने गुन्हा दाखल करावा आणि त्यांच्याकडून सुद्धा ही करून घ्यावी आणि या या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा हेच माझं मागणं आहे सदर घटनेविषयी रबाळे रबाळेसी पोलीस ठाण्यात असं अपस्मक मृत्यूची नोंद करण्यात आले असून पुढील तपास रबाळे पोलीस स्टेशन करत आहे